मैत्रीण आलेली आहे. आवाज येतो की नाही माहीत नाही आहे. नहीं 6 जन 6-7-8 जन है ना. दाजी पशी रोजच बसते की दाजी पशी रोजच असते. माझ्याजवळ बसत तुम्ही दाजी लोक बसतील म्हणजे मला वाटलं कुठं बसते इथं का काही इथं तिथं बसवा तिला कडेला उठाय सुटाय उठाय बसते का तिथं कर तिथं बसतो ये शर्ट काढते काय तुझी व्हिडिओ शूटिंग करायची हां काय पाहिजे नाहीये व्हिडिओ हाय यूट्यूब फॅमिलीवर हाय यूट्यूब फॅमिलीवर हॅलो मन तुझं नाव सांग नाव सांग तुला यूट्यूबला बघायला भेटतंय यूट्यूबला बघायचं ना तुला नाही बघायचं हे बघ ना दादा हसतात हा मग परत एकदा करतात ते पहा चिकट मालवणी मागवलेलं आहे. हाय बोल भैया भैया हाय बोल हाय बोल हाय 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 बोल आणि तर माझी मैत्रीण आहे हाय बोला गर्दी आहे चांगलं आहे समोर बाहेर काढू ना किंवा काढायचं चला मी काढतो व्हिडिओ फुल ड्रिंकर